आतापर्यंत आपण मॅथ्स 1 मधील सेट्स अँड रियल नंबर्स असे दोन चॅप्टर्स कंप्लीट केलेले आहेत. या चॅप्टर्स मधील सर्व टॉपिक्सच्या सर्व व्हिडिओजच्या लिंक आजच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या आहेत. तर आज आपण पॉलिनॉमियल्स या चॅप्टर मधील फॅक्टर्स ऑफ पॉलिनॉमियल्स ला सुरुवात करणार आहोत. हे जे पहिले तीन एक्झाम्पल्स आपण घेतलेले आहेत या टाईपचे एक्झाम्पल्स आठवी मध्ये पण आपण झालेले आहेत, त्याचीच आपण रिव्हिजन करतो आहोत. फर्स्ट एक्झाम्पल बघा, 2m² + 5m - 3 इट इज अ क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. याच्यामध्ये हायएस्ट डिग्री 2 आहे, त्यामुळे या पॉलिनॉमियलला काय म्हणतात, क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. टू क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल असेल त्याचे फॅक्टर्स पाडताना आपण काय करतो, ही जी मिडल टर्म आहे ती स्प्लिट करतो. ती स्प्लिट करण्यासाठी काय करायचंय, या एम स्क्वेअरचा कोइफिशियंट घ्यायचाय 2 आणि कॉन्स्टंट नंबर घ्यायचाय -3. एम स्क्वेअरचा कोइफिशियंट 2 आणि कॉन्स्टंट नंबर -3 यांचा प्रॉडक्ट 2 × -3, प्रॉडक्ट आपल्याला घ्यायचंय 2 × -3 इज इक्वल टू -6. या -6 असे फॅक्टर्स पाडायचे की ऍडिशन मिडल टर्म एवढी आली पाहिजे. लक्षात येते, आपल्याला असे फॅक्टर्स हवेत -6 की ऍडिशन मिडल टर्म एवढी आली पाहिजे. अगोदर आपण जेव्हा मायनस असेल तेव्हा लक्षात घ्यायचं की 6 असे फॅक्टर्स पाडायचे की मिडल टर्म एवढी ऍडिशन आली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, बघा 6 × 6 असे फॅक्टर्स पडतात. चिन्हांकडे लक्ष द्या, इथे मिडल टर्मला प्लस साईन असेल, मिडल टर्मला प्लस साईन असेल तर आपण हा जो मोठा नंबर आहे त्याला प्लस साईन द्यायची आहे आणि उरलेल्या नंबरला त्याच्या अपोजिट साईन द्यायची. तर काय होईल बघा, +6 - 1 आपल्याला +5 अशी मिडल टर्म मिळणार आहे. +6 - 1 मिडल टर्म आपल्याला काय मिळेल, +5. याप्रमाणे आपण मिडल टर्म्स हे करतोय, स्प्लिट करतोय. फर्स्ट टर्म आणि कॉन्स्टंट टर्म आहे तशीच लिहायची, इथे +6m - m. आता आपण पहिल्या दोन टर्म्स मधून कॉमन फॅक्टर काढूया आणि नेक्स्ट 2 टर्म्स मधून कॉमन फॅक्टर्स काढायचे. आता पहिल्या दोन टर्म्स मध्ये मॅक्झिमम कॉमन फॅक्टर काढायचे, मोठ्यात मोठा 2m हा कॉमन फॅक्टर येतोय काढता. ब्रॅकेट मध्ये राहतील m, +6m मधून 2m कॉमन काढले, काय राहिले 3. इथे -m - 3 आपल्याला काहीच कॉमन काढता येत नसेल तर आपण काय कॉमन काढायचं, -1 कॉमन काढायचं. इथे हे जे थर्ड टर्मचं साईन आहे ते जसंच्या तसं घ्यायचं असतं आणि या दोघांमध्ये काहीच कॉमन काढता येत नाहीये, त्यामुळे 1 कॉमन काढायचंय, म्हणजेच -1 आपण कॉमन काढलेला आहे. ब्रॅकेट मध्ये टर्म्स लिहिताना -1 कॉमन काढल्यामुळे +m + 3 लिहावं लागेल. आपलं फॅक्टरायझेशन बरोबर आहे कसं समजायचं, इथे जो ब्रॅकेट आलेला आहे तोच ब्रॅकेट इथे आला पाहिजे हे लक्षात घ्या. आणि हे दोन्ही ब्रॅकेट सेम आहेत तो आपण एकदाच लिहायचा आणि उरलेल्या टर्म्स आहेत त्या दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये लिहायचे, म्हणजेच m + 3 × 2m - 1 असे दोन ब्रॅकेट्स आपल्याला मिळालेले आहेत. म्हणजेच आपण क्वाड्रॅटिक क्वाड्रॅटिक जे आहे ट्रायनॉमियल त्याचे फॅक्टर्स पाडलेले आहेत. लक्षात येते. आता आपण सेकंड एक्झाम्पल बघूया. सेकंड एक्झाम्पल मध्ये 12x² + 61x + 77 इथे जरा मोठे आकडे आहेत. बघा, x² कोइफिशियंट आहे 12 आणि कॉन्स्टंट नंबर आहे +77. आपण हे नंबर्स दोन्ही लिहून घेतलेले आहेत, त्याच्या प्रॉडक्टचे फॅक्टर्स पाडायचे सो दॅट ऍडिशन 61 आली पाहिजे. या प्रॉडक्टचे फॅक्टर्स पाडायचे तर आपण याचा प्रॉडक्ट करत बसायचं नाही, आहे त्याचे फॅक्टर्स पाडायचे. बघा, 12 प्राइम फॅक्टर्स पाडूया आपण, 2 × 2 × 3 हे 12 फॅक्टर्स झाले. त्यानंतर 77 फॅक्टर्स 11 × 7 म्हणजे या सगळ्याचे हे फॅक्टर्स झालेले आहेत. आता या फॅक्टर्सचे असे ग्रुपिंग करायचंय आपल्याला
की सो दॅट दोन नंबर असे फॉर्म होतील की ऍडिशन 61 येईल. हे आपल्याला ट्रायल अँड एरर बेसिसवरच करायचं आहे, हे लक्षात घ्या. बघा या दोघांचा ग्रुप केला तर 11 × 3 होतात 33 आणि हे 2 × 2 = 4 आणि 7 यांचा ग्रुप केला तर काय होणार आहे 7 × 4 = 28. 33 + 28 ऍडिशन येणार आहे 61. 33 + 28 ऍडिशन येणार आहे 61. त्यामुळे आपण लिहूया 12x² + 28x + 33x + 77. मोस्टली आपण मोठा नंबर इथे लिहितो, परंतु आपल्या लक्षात येतं इथे जर 77 असेल तर कॉमन काढण्याच्या दृष्टीने इथे कोणता नंबर असणं जास्त सोयीचं आहे 33. त्यामुळे मी 33 हा नंबर या पोझिशनवर लिहिलेला आहे. आता या दोन टर्म्स मधून आणि या दोन टर्म्स मधून कॉमन फॅक्टर काढायचा आहे. याच्यातून कॉमन फॅक्टर मॅक्झिमम काय काढता येईल बघा. 12 आणि 28 हे कोणत्या टेबलमध्ये येतात, 4 एक्स कॉमन काढायचे. 4 × 3 = 12, 3 एक्स राहतील. 4 × 7 = 28 म्हणजे 7. इथे आपण मॅक्झिमम 33 आणि 77 मध्ये काय कॉमन काढू शकतो, 11. त्यामुळे ब्रॅकेट मध्ये 3x + 7 राहणार आहे. हे दोन्ही ब्रॅकेट सारखेच आले याचा अर्थ आपण फॅक्टरायझेशन परफेक्ट करतोय. त्यामुळे 3x + 7 हा ब्रॅकेट एकदाच लिहायचा आणि रिमेनिंग टर्म्स सेकंड ब्रॅकेट मध्ये लिहायचे 4x + 11. अशा प्रकारे आपण फॅक्टर्स पाडतो. आता थर्ड एक्झाम्पल बघा, थोडस कॉम्प्लिकेटेड आहे. 1/2x² - 3x + 4. आता ही एक्स स्क्वेअरचा कोइफिशियंट असा हाफ असेल तर आपल्याला जरा खूप विचार करावा लागतो. त्यामुळे आपण थोडं सिम्प्लिफाय करून घ्यायचं या सगळ्या टर्म्सना. या सगळ्या टर्म्सचा डिनॉमिनेटर आपण जर 2 करायचा म्हटलं तर या प्रत्येक टर्मला 2 ने मल्टिप्लाय करावं लागेल. 2 × −3 − 6, 2 × 4 = 8 आणि मग आपण या सर्वांचा डिनॉमिनेटर काय घेऊ शकतो, 2. आता सर्वांचा डिनॉमिनेटर 2 आहे म्हणजेच मी हाफ कॉमन काढू शकते. हाफ कॉमन काढले की ब्रॅकेट मध्ये राहतील x² - 6x + 8. हे अतिशय सोप क्वाड्रॅटिक ट्रायनॉमियल आहे. याची मिडल टर्म स्प्लिट करायची आहे. x² कोइफिशियंट आहे 1. 8 × 1 = 8. 8 असे फॅक्टर्स पाडायचे की ऍडिशन 6 आली पाहिजे. 4 × 2 = 8 आणि मिडल टर्मला साईन कोणती आहे, मायनस. त्यामुळे दोन्ही टर्म्सना मायनस मायनस साईन द्यायचे. इक्वल साइन्स दिल्या, सेम साइन्स दिल्या तरच ऍडिशन होऊ शकते. लक्षात घ्या, हाफ आपण ऑलरेडी कॉमन काढलेला आहे आणि मिडल टर्म स्प्लिट करतोय −4 − 2. त्यामुळे −4x − 2x घेतले. आता आपल्याला या दोन टर्म्स मधून आणि या दोन टर्म्स मधून कॉमन फॅक्टर काढायचे. इथे हाफ इंटू काय कॉमन काढता येईल, एक्स. एक्स कॉमन काढला, ब्रॅकेट मध्ये राहतील x − 4. इथे थर्ड टर्मची साईन ऑलवेज इथे कॉमन काढायची. आणखी काय कॉमन काढता येते, नंबर मध्ये 2. त्यामुळे −2 कॉमन काढले. ब्रॅकेट मध्ये लिहिताना एक्स जेव्हा मायनस साईन कॉमन काढतो तेव्हा इथे जर प्लस असेल तर ती काय होणार आहे, मायनस होणार आहे. त्यामुळे x − 4 हा सेम असणारा ब्रॅकेट आपण एकदाच लिहायचंय आणि रिमेनिंग टर्म्स आहेत x − 2 त्या दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये लिहायचे. अशा प्रकारे आपल्याला या दिलेल्या ट्रायनॉमियलचे फॅक्टर्स पाडता आले. आता आपल्याला अशा टाईपचे पॉलिनॉमियल्स दिले की जे आपण क्वाड्रॅटिक ट्रायनॉमियल मध्ये कन्व्हर्ट करायचे आणि नंतर त्याचं फॅक्टरायझेशन करायचंय. बघा, दिलेल्या एक्झाम्पलचं निरीक्षण करायचंय. याच्यामध्ये सारखा दिसणारा पार्ट कोणता आहे तो आपण बघूया. x² - 6x तुम्हाला दिसतोय इथे. इथे पण आहे x² - 6x. याच्या ऐवजी आपण सबस्टिट्यूशन करू शकतो. समजा x² - 6x = m. लेट x² - 6x = m. आपल्याला काय मिळेल, m²
या संपूर्ण याच्या ऐवजी मी एम घेतलाय, ब्रॅकेट स्क्वेअर आहे तो इथे लिहिलाय एम स्क्वेअर मायनस 8 इंटू ब्रॅकेट मध्ये हा पार्ट आहे तिथे आपण एम सबस्टिट्यूट करतोय प्लस 8 मायनस 64. आता आपण याला सिम्प्लिफाय करूया. बघा एम स्क्वेअर मायनस 8 ने मल्टीप्लाय करायचे मायनस 8 इंटू एम मायनस 8 एम मायनस 8 प्लस 8 मल्टिप्लिकेशन आलं मायनस 64. इथे पण आहेत मायनस 64. बघा एम स्क्वेअर मायनस 8 एम मायनस 64 मायनस 64 सेम साइन्स आहेत, आपल्याला ऍड करावं लागेल त्यामुळे मायनस 128 अशी आपल्याला ऍडिशन मिळते. आता बघा या मायनस 128 चे असे फॅक्टर्स पाडायचे आहेत की मायनस साइन आहे म्हणजे आपण लक्षात घ्या, अगोदर नुसते अंक लक्षात घेताना असं बघायचंय की सबट्रॅक्शन 8 यायला पाहिजे. 16 8 128 बरोबर, यांचं सबट्रॅक्शन येतं 8 आणि सबट्रॅक्शन होण्यासाठी आपल्याला या दोन नंबर्सना अपोजिट साइन द्याव्या लागतात. इथे जे मिडल टर्मला साइन आहे मायनस ती आपण इथे मोठ्या नंबरला देणार आहोत आणि त्याच्या अपोजिट साइन लहान नंबरला द्यायची. मायनस 16 प्लस 8 आन्सर येईल मायनस 8. त्यामुळे आपण इथे मिडल टर्म स्प्लिट करून काय लिहितोय, मायनस 16 एम प्लस 8 एम मायनस 128. आता दोन टर्म्सचा एक ग्रुप केला, या दोन टर्म्सचा एक ग्रुप केला, कॉमन फॅक्टर काढूया याच्यामधून. याच्यामध्ये आपण एम कॉमन काढू शकतो, एम मायनस 16 ब्रॅकेट मध्ये राहतील. इथे थर्ड टर्मची साइन कॉमन काढायची आहे 8 ब्रॅकेट मध्ये एम मायनस 16, कारण आपल्याला माहिती आहे 16 इंटू 8 किती होतात 128. आता हा एम मायनस 16 हा ब्रॅकेट एकदाच लिहायचा आणि रिमेनिंग टर्म्स दुसऱ्या ब्रॅकेट मध्ये लिहायचे आहेत एम प्लस 8. आपला जो एम आहे त्या एमची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे काय आहे, एक्स स्क्वेअर मायनस 6x. एमची व्हॅल्यू काय आहे, एक्स स्क्वेअर मायनस 6x. आपण रिसबस्टिट्यूट करूया त्यामुळे एक्स स्क्वेअर मायनस 6x मायनस 16 आणि सेकंड ब्रॅकेट मध्ये एक्स स्क्वेअर मायनस 6x प्लस 8. तुमच्या लक्षात येत आहे पुन्हा आपल्याला क्वाड्रॅटिक ट्रायनॉमियल्स मिळालेत, याचे फॅक्टर्स पाडता येतात का परत बघायचंय आपण. बघा 16 चे असे फॅक्टर्स हवेत की सबट्रॅक्शन 6 यायला पाहिजे, 8 टू जा 16, त्यामुळे आपण याचे फॅक्टर्स लिहूया, एक्स स्क्वेअर मायनस 8x प्लस 2x मायनस 16. 8 टू जा 16 आणि सबट्रॅक्शन व्हायला पाहिजे असेल तर मोठ्या नंबरला मिडल टर्मचं साइन द्यायचं आणि लहान नंबरला त्याच्या अपोजिट साइन द्यायचंय. तर आपल्याला आन्सर येणार आहे मायनस 8x प्लस 2x मायनस 6x. इथे बघा 8 चे असे फॅक्टर्स पाडायचे की ऍडिशन 6 यायला पाहिजे, 4 टू जा 8 आणि दोघांनाही मायनस साइन द्यायची, एक्स स्क्वेअर मायनस 4x मायनस 2x प्लस 8. अशा प्रकारे दोन्ही ब्रॅकेट्स मध्ये आपण फॅक्टर्स पाडून मिडल टर्म स्प्लिट केलेली आहे. आता आपण काय करूया, यांचे गट करून कॉमन फॅक्टर काढूया. इथे सुद्धा आपल्याला तेच करायचंय. बघा आपण स्क्वेअर ब्रॅकेट घेऊया, एक्स कॉमन काढला, ब्रॅकेट मध्ये राहतील एक्स मायनस 8, इथे प्लस 2 कॉमन काढले, ब्रॅकेट मध्ये एक्स मायनस 8, कारण दोन कॉमन काढल्यावर 2 8 16, त्यामुळे इथे 8 येणार आहे. आता सेकंड ब्रॅकेट काढायचे, याच्यामध्ये एक्स कॉमन काढला एक्स मायनस 4, इथे मायनस 2 कॉमन काढायचे, ब्रॅकेट मध्ये येतील एक्स मायनस 4. तुम्हाला सांगितलेलं आहे हा ब्रॅकेट आहे तेवढाच ब्रॅकेट इथे येणार आहे, हे लक्षात घ्या. आता हे जे सेम असलेला ब्रॅकेट आहे तो मी एकदाच लिहिणार आहे एक्स मायनस 8 आणि या रिमेनिंग टर्म्स दुसऱ्या ब्रॅकेट मध्ये लिहायचे आहेत एक्स प्लस 2. इथे एक्स मायनस 4 हा ब्रॅकेट एकदाच लिहायचा आहे आणि एक्स मायनस 2 या टर्म्स आपण दुसऱ्या ब्रॅकेट मध्ये लिहितोय. तुमच्या लक्षात येत आहे आपल्याला दिलेलं पॉलिनॉमियल असं होतं आणि आता आपल्याला
चार ब्रैकेट्स मिळालेत यांच्यामध्ये कोणतंच साइन नाहीये म्हणजे मल्टिप्लिकेशनचं साइन आहे, म्हणजेच आपण या दिलेल्या पॉलिनॉमियलचे काय पाडलेले आहेत, फॅक्टर्स पाडलेले आहेत. लक्षात येते, एक्झाम्पल थोडं मोठं आहे पण आपण सिस्टमॅटिक करत गेलो तर आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीने सोडवता येतं. सेकंड एक्झाम्पल बघा, ज्याच्यामध्ये आपल्याला दिलेलं पॉलिनॉमियल क्वाड्रॅटिक ट्रायनॉमियल मध्ये कन्व्हर्ट कसं करायचं बघूया. हा जो एक्स मायनस थ्री आहे, या एक्स मायनस थ्रीच्या बाजूला आपण हा एक्स मायनस फाईव्ह अरेंज करूया आणि एक्स मायनस फोर ब्रॅकेट स्क्वेअर इथे लिहिले मायनस सिक्स. असं का केलं आपण? कारण आपल्याला सिम्प्लिफाय करण्यासाठी. तुमच्या लक्षात येईल या दोघांचा प्रॉडक्ट किती येतोय. बघा आपण प्रॉडक्ट काढूया. प्रॉडक्ट काढताना काय करायचं, एक्सने या ब्रॅकेट मधल्या दोन्ही टर्म्सना मल्टिप्लाय करायचंय, म्हणजे आपल्याला मिळतील बघा एक्स स्क्वेअर मायनस फाईव्ह एक्स. आता मायनस थ्रीने मल्टिप्लाय करायचंय, मायनस थ्री एक्स, मायनस थ्री इंटू मायनस फाईव्ह प्लस फिफ्टीन. मायनस थ्री इंटू मायनस फाईव्ह काय मिळाले, प्लस फिफ्टीन. आता इथे एक्स मायनस फोर ब्रॅकेट स्क्वेअर, स्क्वेअर करण्यासाठी कशाचा कोणता फॉर्म्युला वापरायचा, ए मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअर. मी इथे लिहिते बघा ए मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअर. काय फॉर्म्युला आहे, ए स्क्वेअर मायनस टू ए बी प्लस बी स्क्वेअर. ए स्क्वेअर मायनस टू ए बी प्लस बी स्क्वेअर. आपला ए म्हणजे किती आहे एक्स आणि बी म्हणजे किती आहे फोर. बघा एक्स स्क्वेअर मायनस टू इंटू ए म्हणजे एक्स, बी म्हणजे फोर, प्लस बी स्क्वेअर म्हणजे फोर स्क्वेअर. सिम्प्लिफाय करून आपण लिहूया, एक्स स्क्वेअर मायनस फोर इंटू टू एट एक्स प्लस सिक्सटीन. हा जो स्क्वेअर आहे तो आपण डायरेक्टली इथे एंट्री करणार आहोत, एक्स स्क्वेअर मायनस एट एक्स प्लस सिक्सटीन आणि हा मायनस सिक्स आहे. हे रफ वर्क बाजूला असू देत. बघा आता याला सिम्प्लिफाय करूया, एक्स स्क्वेअर मायनस फाईव्ह एक्स मायनस थ्री एक्स ऍडिशन होईल मायनस एट एक्स प्लस फिफ्टीन. आणि सेकंड ब्रॅकेट आहे इथे मध्ये, सॉरी इथे प्लस साईन नाहीये, डायरेक्ट मल्टिप्लिकेशन आहे, एक्स स्क्वेअर मायनस एट एक्स प्लस सिक्सटीन मायनस सिक्स. आता या दोन्ही ब्रॅकेट्सचं निरीक्षण करा, एक्स स्क्वेअर मायनस एट एक्स, एक्स स्क्वेअर मायनस एट एक्स दोन्हीकडे सेम आहे. त्याच्याऐवजी आपण वेगळं लेटर घेऊ शकतो, लेट एक्स स्क्वेअर मायनस एट एक्स इज इक्वल टू एम. आपलं हे एक्झाम्पल छोटं होईल बघा, एम प्लस फिफ्टीन, सेकंड ब्रॅकेट होईल एम प्लस सिक्सटीन मायनस सिक्स. सिम्प्लिफाय करूया आपण परत. आता या दोन ब्रॅकेट्सचा प्रॉडक्ट आपल्याला घ्यायचंय, एम इंटू एम एम स्क्वेअर, एम इंटू सिक्सटीन किती झाले सिक्सटीन एम. इथे प्लस फिफ्टीनने मल्टिप्लाय करायचे, प्लस फिफ्टीन एम, फिफ्टीन इंटू सिक्सटीन करायचे किती येतील टू फॉर्टी येतात. बघा पंधरा सक नव्वद, हातचे आले नऊ, पंधरा एक पंधरा आणि नऊ चोवीस, म्हणजे टू फॉर्टी मायनस सिक्स. आपण इथे सिम्प्लिफाय करूया, एम स्क्वेअर सिक्सटीन एम प्लस फिफ्टीन एम ऍडिशन झाली थर्टी वन एम. आणि इथे टू फॉर्टी मायनस सिक्स झाले टू थर्टी फोर. काय झालेले टू थर्टी फोर. हे आपल्याला क्वाड्रॅटिक ट्रायनॉमियल मिळाले. या टू थर्टी फोरचे असे फॅक्टर्स पाडायचे की ऍडिशन थर्टी वन यायला पाहिजे. आता लक्षात घ्या, तुम्हाला बऱ्याच वेळा असा मोठा नंबर असेल तेव्हा लक्षात येत नाही, टू थर्टी फोर आपण लिहून घेऊया. आता याचे फॅक्टर्स पाडताना टू ने डिव्हाइड करायला सुरुवात करू, टू वन जा टू वन जा आणि इथे टू सेवन जा फोर्टीन. एकशे सतरा कोणाच्या पाढ्यात आहेत तुम्हाला माहिती आहे, तेराच्या, म्हणजे याला तेराने भाग जातोय, तेरा एके तेरा, तेरा नव्वे एकशे सतरा, आणि त्यामुळे इथे नऊ एके नऊ असं घेतलं तरी चालेल. बघूया आपण नऊ दुणे किती होतात अठरा आणि हा तेरा फॅक्टर आहे, एटीन प्लस थर्टीन ऍडिशन किती येते बघा थर्टी वन. एटीन प्लस थर्टीन ऍडिशन किती येते थर्टी वन.
त्यामुळे तेच फॅक्टर्स आपल्याला घ्यायचे आहेत, एम स्क्वेअर प्लस 18m प्लस 13m प्लस 234. आता आपण या दोघा दोघांचे गट करूया आणि कॉमन फॅक्टर्स काढूया. याच्यामध्ये काय कॉमन काढाल, एम ब्रॅकेटमध्ये राहिले एम प्लस 18, इकडे आपण प्लस 13 कॉमन काढतोय, ब्रॅकेटमध्ये एम प्लस 18 राहणार आहे. जास्त विचार करायचा नाही, हा ब्रॅकेट जसा असतो तसाच इथे असणार आहे हे लक्षात घ्या. आता इथे एम प्लस 18 हा ब्रॅकेट एकदाच लिहायचा आणि सेकंड ब्रॅकेट आहे एम प्लस 13. आता एमच्या ठिकाणी आपण री सबस्टिट्यूशन करूया. एमची व्हॅल्यू आपण इथे काय घेतलेली होती बघा, एक्स स्क्वेअर मायनस 8x इज इक्वल टू एम, तेच आपण इथे री सबस्टिट्यूट करतोय. एक्स स्क्वेअर मायनस 8x आपण एमच्या ठिकाणी सबस्टिट्यूट केले आणि इथे परत एक्स स्क्वेअर मायनस 8x प्लस 13. आता लक्षात घ्या, इथे सुद्धा क्वाड्रॅटिक ट्रायनॉमियल्स आलेले आहेत, परंतु या 18 असे कोणतेच फॅक्टर्स येत नाहीयेत की ज्यांची ऍडिशन 8 येते, आणि 13 पण असे कोणतेच फॅक्टर्स नाहीयेत की ज्याची ऍडिशन मायनस 8 येते. लक्षात येते? तर आता अशा प्रकारे जेव्हा असेल तेव्हा आपण काय करायचे, इथेच थांबायचे. फॅक्टर्स पडत नसतील तर आपले हेच फायनल फॅक्टर्स असणार आहेत हे लक्षात घ्या. तर अशा प्रकारे दिलेलं एक्झाम्पल आपण सिम्प्लिफाय करत जायचंय आणि शक्य तेवढे जास्तीत जास्त फॅक्टर्स काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पॉलिनॉमियल्सचे फॅक्टर्स कसे काढायचे बघितले. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि पुढील महत्त्वाचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.